नमस्कार, मी आता तुम्हाला दिवाळीच्या फराळासाठी पातळ पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते दाखवते। गॅस पेटवलाय, आता त्याच्यावर कढई ठेवली। आता आपण पोहे भाजून घेऊया। मी हे अर्धा किलो पोहे घेतलेत, त्यात आपण 2 वेळा भाजून घेऊया, कारण का याच्यामध्ये मावणार नाही म्हणून। मीडियम गॅसवरती 3-4 मिनिटे आपण पोहे भाजून घेऊया। पोहे आपले बघा भाजून झालेत। आता हे पोहे मी काढून घेते आणि दुसरे आपले राहिलेले ते पण भाजून घेते। सगळे पोहे आपले भाजून झालेत। आता परत गॅस पेटवलाय, आता त्याच्यावर कढई ठेवली। आता त्याच्यामध्ये तेल टाकते। साधारण 1 वाटी मोठी तेल टाकलंय। आता आपण सर्व साहित्य या तेलामध्ये तळून घेऊया। आता शेंगदाणे टाकते, वाटीभर शेंगदाणे घेतलेत। मीडियम गॅसवरती 2 मिनिटं तेलामध्ये तळून घेऊया। शेंगदाणे आपले तळून झालेत, आता काढून घेते। आता तेलामध्ये या चण्याच्या डाळ्या टाकते। या डाळ्या मी 1 वाटी घेतली, म्हणजे 100 ग्रॅम या भाजलेल्या डाळ्या आहेत। 1 मिनिटभर बस तळून घेऊया। डाळ्या काढून घेते। आता काजू घेते तळून, अर्धी वाटी। काजूचा कलर बदलला की काढून घ्यायचे। काजू तळून झालेत, आता काढून घेते। आता खोबरं टाकते। खोबरं एक वाटी घेतलंय, असं लांब लांब पातळ कापून। खोबरं आपलं तेलामध्ये तळून घेऊया। खोबरं पण आपलं तेलामध्ये तळून झालंय, आता काढून घेते। मनुका टाकते तेलामध्ये। मनुका अर्धी वाटी घेतली, तुमच्या आवडीनुसार घ्या। हे बघा लगेच तळून होतात त्या, मनुकाला जास्त टाईम नाही लागत। हे बघा आता काढून घेते। आता कढीपत्ता फ्राय करून घेते। कढीपत्ता मी धुवून आणि सुकवून घेतलाय, मग मस्त कुरकुरा होते। कढीपत्ता तळून झालाय, आता काढून घेते। आता मिरच्या घेते तळून। 10-15 मिरच्या घेतल्यात अशा तुकडे करून। त्या पण आता आपण तेलामध्ये तळून घेऊया। मिरच्या तळून झाल्यात, आता काढून घेते। आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर याच्यामधलं तेल मी कमी करते। आता फोडणी करून घेऊया। 1 चमचा राई टाकली। आता त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, पाव चमचा हिंग, बडीशेप टाकली 1 चमचा। आता 1 चमचा हळद टाकते। आता गॅस बंद करते। आता ही फोडणी आपण त्या चिवड्यामध्ये टाकूया। फोडणी ही चिवड्यामध्ये होते। तर 2 चमचे पिठी साखर टाकते। मीठ 1 चमचा। आता मिक्स करून घेते। हलक्या हाताने मिक्स करायचं। हे बघा मिक्स करून झालाय। तुम्ही पण दिवाळीला हा चिवडा बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा। जर ही चिवड्याची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।